नमस्कार मित्रांनो, टेक गुरुजी या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे। बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंटरॅक्टिव्ह इमेज कशा प्रकारे बनवायची एकदम सोप्या पद्धतीनं पाहणार आहोत। त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका। तर चला व्हिडिओ सुरू करूया। तर बघा, सर्वप्रथम आपल्या मोबाईलचं क्रोम ब्राउझर ओपन करायचं। क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर तिथं आपल्याला एक लिंक टाकायची। बघा, लिंकचं नाव आहे THINGLINK थिंग लिंक। अशा प्रकारे एक लिंक आपल्याला टाकायची आहे। ते लिंक टाकल्यानंतर आपण आपलं जे क्रोम ब्राउझर आहे ते डेस्कटॉप मोडमध्ये आपण आणायचं, म्हणजे डेस्कटॉप मोड आपण हे करायचं। बघा, आता डेस्कटॉप मोडमध्ये आणलेलं आहे। त्यानंतर आपण वरच्या बाजूलाच येते थिंग लिंक, यावर आपण क्लिक करायचं, म्हणजे ते थिंग लिंकची जी वेबसाईट आहे ती वेबसाईट आपली ओपन होते। ओपन झाल्यानंतर आपल्याला सरळ लॉग इन करायचं आहे, आपलं अकाउंट क्रिएट करायचं आहे। अकाउंट क्रिएट करताना गुगलने करायचं, म्हणजे सिक्युअर राहील। आपला जीमेल टाकून पासवर्ड टाकून ते लॉग इन करून घ्यायचं। एकदा लॉग इन केल्यानंतर पासवर्ड सेव्ह करायचं आणि ते लॉग इन आपलं स्टील इथं राहते। त्यानंतर आपल्याला बघा वरच्या साईडला काय ऑप्शन येतात, वेलकम, माय मीडिया, एक्सप्लोर, कोर्सेस, माय स्टुडंट आणि क्रिएट। आता आपल्याला जो फोटो आहे, ज्या इमेजचा आपल्याला इंटरॅक्टिव्ह इमेज आपल्याला बनवायची आहे, ती इमेज आपल्याला अपलोड करायची आहे। तर क्रिएट ऑप्शनवर क्लिक करायचं, अपलोड इमेजवर क्लिक करायचं आणि आपल्याला जी इमेज घ्यायची आहे ती, आता मला ही झाडाची इमेज घ्यायची आहे, तर ती इमेज सिलेक्ट करतो आणि डनवर क्लिक करतो, म्हणजे माझी ती इमेज आहे ती इमेज सेव्ह होईल, इथं अपलोड होईल। तर बघा, आता ही आता झाडाची इमेज इथं अपलोड झालेली आहे। आता डाव्या साईडला सरळ बघा आपल्याला ॲड टॅग, सेटिंग आणि डन असे 3 ऑप्शन येतात। तर ॲड टॅगमध्ये आपल्याला काय टाकायचं, बघा ॲड टॅगवर क्लिक करायचं। क्लिक केल्यानंतर बघा इथं आता ॲड टेक्स्ट अँड मीडिया, इथं आपल्याला आता सर्वप्रथम आयकॉन कुठला घ्यायचा आहे तो आपल्याला क्लिक करायचं, म्हणजे यातील आयकॉन आपल्याला सिलेक्ट करायचा आहे, कोणचा घ्यायचा आहे। बघा, आता हा आयकॉन मला घ्यायचा आहे रेड, तर आयकॉन बदलवला। नंतर टायटल काय टाकायचं आहे, तर बघा आता टायटल टाकायचं आहे झाडाचे मुख्य भाग। त्यानंतर डिस्क्रिप्शन, झाडाचे मुख्य 3 भाग पडतात। आणि इथं बटन URLवर आपल्याला एखाद्या झाडाच्या मुख्य भागाचा जर व्हिडिओ असेल तर तो व्हिडिओ इथं आपल्याला त्याची लिंक आपल्याला इथं कॉपी करून टाकायची आहे। त्यानंतर आपल्याला खाली बाकीचं काही करायचं नाही आणि सरळ डनवर क्लिक करायचं आहे। बघा, डनवर क्लिक केल्यानंतर आता आपल्याला हे ड्रॅग आणायचा हा, म्हणजे इथं आपल्याला झाडाचं जे खोड दाखवायचं आहे, समजा आपल्याला ते खोड आपल्याला दाखवता येईल, झाडाचं मुळं दाखवता येतील आणि झाडाचे पानंसुद्धा दाखवता येतील। तर आता याला हे आपलं क्रिएट झालं। आता या डनवर क्लिक करायचं आपण। डनवर क्लिक झाल्यानंतर आपली ही इमेज आता क्रिएट होईल। मग आता उदाहरणार्थ इमेजवर क्लिक केल्यानंतर आपल्याला काय दिसते, तर बघा झाडाचे मुख्य भाग, आणि सरळ आपण त्या लिंकवर जातो। आणि आता याला आपण शेअर ऑप्शनवर क्लिक करायचं, म्हणजे आपल्याला ही लिंक जी आहे ती लिंक आपल्याला इथं कॉपी करता येईल। या कॉपीवर क्लिक करून आपल्याला ही लिंक शेअर करता येईल, म्हणजे आपण हे जे इंटरॅक्टिव्ह इमेज आहे ही इतरांना व्हॉट्सअपद्वारे शेअर करू शकतो। आणि ती लिंकवर क्लिक करून ते झाडाचे मुख्य भाग आहेत का, झाडाचे खोड, फांद्या, मुळं हे सर्व ते पाहू शकतात। तर अशा प्रकारे आपण निश्चितच जे फोटो आहे, इमेज आहे, त्याची इंटरॅक्टिव्ह इमेज बनवू शकतो या वेबसाईटद्वारे। महत्त्वाचा व्हिडिओ समजला असेल, अडचण असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये विचारू शकता। आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका। धन्यवाद।